हरे कृष्ण माताजी, सादर प्रणाम. हरे कृष्णा. आपल्या गौरीताई चॅलेंजच्या निमित्तानं जमलेल्या सगळ्या भक्तांचं इस्कॉन मंगलोरच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आपल्या मराठी सेक्शनच्या ऍडमिन आपल्या आदरणीय पूजा माताजींच्या चरणी सादर प्रणाम, तसेच सगळ्या वैष्णव भक्तांच्या चरणी सादर प्रणाम. आपण सगळे खूप आनंदाने आणि उत्साहाने सहभागी झालात या गुरुपौर्णिमा चॅलेंजमध्ये. आणि समजा कोणी सहभागी झालं नसेल तरी चैतन्य चरितामृत जे आहे तर त्याचा अभ्यास म्हणून आपण करायला हरकत नाही. तर माताजींनी जसं मार्गदर्शन केले त्या पद्धतीने आपण आज प्रयत्न करणार आहोत की चैतन्य चरितामृतचा आपण अभ्यास म्हणजे तशा पद्धतीने करूया. तर आपण नेहमी गुरुवंदना, मंगलाचरण, प्रार्थना असं घेतो. पण चैतन्य चरितामृत जे आहे तर त्याचं वाचन किंवा अभ्यास करताना सुद्धा म्हणजे आपण ते जे आहे त्याची सुरुवात जी आहे तर ती पंचतत्व जे आहे तर त्यांच्या विषयीचं जे संकीर्तन आहे तर त्यांनी करायची असते. आणि त्यानंतर चैतन्य महाप्रभूंना प्रार्थना करतो आपण आणि वैष्णव प्रणाम मंत्र म्हणतो. तर आपण अशा पद्धतीने आज सुरुवात करणार आहोत आणि आपण त्यांच्या चरणी प्रार्थना करून मग आपण आजचा जो आपला अभ्यास आहे, रोज आपल्याला टास्क दिलाय, तर त्यानुसार आपण आजचा अभ्यास पूर्ण करायचा प्रयत्न करणार आहोत. मी जेव्हा म्हणेन तेव्हा आपण सगळ्यांनी माईक म्यूट ठेवून म्हटलं माझ्या पाठोपाठ म्यूट माईक वरच म्हटलं तरी हरकत नाही, तेवढीच प्रार्थना होईल. आपल्या ह्या क्लासचं स्वरूप असं आहे की सुरुवातीला आपण चैतन्य चरितामृत मधले जसं जसं मार्गदर्शन मिळतील त्या विषयावर चर्चा करू, अभ्यास करू आणि त्यानंतर क्लासच्या शेवटी आपण शचीसूत अष्टक जे आहे तर ते म्हणू. अशा पद्धतीनं म्हणजे क्लासचं आपलं स्वरूप साधारण राहील आणि हळूहळू सर्वांना ते समजत जाईल. त्याच्यावर क्वीज पण असणार आहे. तर त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी नोट्स बनवूया किंवा महत्वाच्या गोष्टी लिहून ठेवूया की जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना अभ्यासाला ते सोपं जाईल. आपण आता सुरुवात करतो आहोत. जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय अद्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय अद्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय अद्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद, जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद, जय अद्वैत चंद्र जय गौर भक्तवृंद. हरे कृष्णा. सर्व वैष्णव भक्तांचं स्वागत पुन्हा एकदा या चैतन्य चरितामृताच्या अभ्यास वर्गामध्ये. आता आपण चैतन्य महाप्रभूंच्या चरणी सादर प्रणाम करूया. नमो महावदानाय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरत्विषे नमः. सर्व वैष्णव भक्तांच्या चरणी आता आपण वैष्णव मंत्र म्हणून सादर प्रणाम करायचा. एक 2 मिनिट. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्री श्री राधा गोविंद की जय. चैतन्य महाप्रभु की जय. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. चैतन्य चरितामृत ग्रंथराज की जय. कृष्णराज कविराज गोस्वामी की जय. हरे कृष्ण सर्वांना. सर्व वैष्णव भक्तांचं आपल्या चैतन्य चरितामृत या वाचनाच्या वर्गामध्ये स्वागत आहे. आपण आजपासून जे गौरीताई चॅलेंज मध्ये सहभागी झालेले भक्त आहेत किंवा सहभागी नसतील तरी गौर पौर्णिमा 3 मार्चला येते आहे, तर त्या दृष्टीने जे आपले चैतन्य महाप्रभू आहेत तर त्यांच्या चरणी आपली ही भावांजली आपण सर्वांनी सहभागी होऊन व्यक्त करायला आणि त्यांच्या चरणी एक प्रकारे आपल्या म्हणजे हृदयाचं जे पुष्प आहे अशा पद्धतीने त्यांच्याविषयी सर्व काही जाणून घेत त्यांचं कार्य, त्यांचं
म्हणजे जे भक्तीचं प्रचार प्रसाराचं कार्य आहे, त्याचबरोबर त्यांचं गुणगान करत, त्यांच्या नामाचा महिमा गात, आणि त्यांच्या जीवन चरित्राविषयी जाणून घेत, असं सगळंच जाणून घेत आपण आपलं जे पुष्प आहे ते त्यांच्या चरणी गौरपौर्णिमेनिमित्त अर्पण करायला हरकत नाही, आणि त्याची सुरुवात आपण आज करतो आहोत. तर आपण पीपीटीच्या माध्यमातून सर्वांना सोपं जाईल. आपले परमपूज्य नामनिष्ठ दासप्रभूजींच्या मार्गदर्शनानुसार आणि पूजा माताजींच्या मार्गदर्शनानुसार आपण ह्याचा अभ्यास आज करणार आहोत. तर आपण आपलं जर पीपीटी आहे तर त्यानुसार अभ्यास करूया की सर्वांना समजायला सोपं जाईल. कोणाला शंका असतील तर त्यांनी लिहून ठेवूया. थोडंसं चैतन्य चरितामृत कसं आहे की भगवद्गीता ग्रॅज्युएशन असं म्हटलं जातं. तर पदव्युत्तर शिक्षण म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे भागवत आहे. तर त्याच्याही पुढे म्हणजे पीएचडीचा विषय आपण म्हणू, प्रबंधाचा विषय म्हणजे चैतन्य चरितामृत मानलं जातं. आपल्या शास्त्राच्या म्हणजे जिथे शास्त्रांचा अभ्यास केला जातो तिथे. तर काही भाग नाही समजायला किंवा अवघड वाटला तर सर्वांनी शंका लिहून ठेवूया, आणि क्लास आपला संपला की विचारूया. म्हणजे त्यांना म्हणजे ज्या कोणाला शंका असेल त्यांना तिथल्या तिथे त्या म्हणजे आपल्याला त्यांचं निरसन करता येईल, की जेणेकरून सगळ्यांना क्विज सोडवता येईल. तर अशा पद्धतीने आपण सर्वांनी लक्ष ठेवून अभ्यास करूया. मग आता जे चैतन्य महाप्रभू आहेत तर ते कोण आहेत तर ते आपण समजून घेणार आहोत. तर चैतन्य महाप्रभू म्हणजे राधाराणींचा त्यांनी भाव धारण केला आहे, आणि ते स्वयं कृष्ण आहेत. मग आता अशा रूपामध्ये ते का बरं आले, तर भगवान श्रीकृष्णांनी काय अनुभवलं होतं की ऐश्वर्य रसामध्ये जेव्हा म्हणजे भगवान त्यांच्या लीला करतात, किंवा वेगवेगळे रस आहेत, ऐश्वर्य रसच असं नाही, वेगवेगळ्या रसामध्ये भगवानांच्या लीला आहेत. म्हणजे भगवानांना अखिल रसामृत सिंधू असं म्हटलंय. मग अशा जेव्हा लीला करतात त्यावेळेला भगवान यांनी काय पाहिलं अनुभवलं की परमपिता किंवा परमपुरुष किंवा पूर्ण पुरुषोत्तम भगवान या नात्याने सगळे जे भक्त आहेत भगवान यांच्या शी म्हणजे जे आहे त्यांच्या चरणी लीन होतात, तर ते दास्य भावाने किंवा अशा पद्धतीने भगवान आपले स्वामी आहेत ह्या भावाने. म्हणजे थोडंफार तिथे वैधी भक्ती साधनेतून जेव्हा एखादा भक्त भगवानांची आराधना करतो तर त्यावेळेला तिथं ऐश्वर्य रसामधलेच भगवान जे असतात तर ते त्याला प्राप्त होतात आणि तो वैकुंठाला जातो. पण भगवान यांना आपले जे भक्त आहेत म्हणजे विशेषतः राधा राणी ह्या सर्वात उत्कृष्ट सर्वश्रेष्ठ भगवानांच्या भक्त आहेत. तर ह्या कशा पद्धतीने आपल्याविषयी भाव ठेवतात, आणि तो जो भाव आहे तर तो तो कसा व्यक्त करतात, आपल्याविषयी प्रेमाचं आस्वादन त्या कसं करतात, आणि मग ती जी अवस्था आहे तर ती भगवानांना माहितीच नाहीये. आणि मग ती त्यांना जाणून घ्यायची इच्छा झाली. म्हणजे आता उदाहरण देते मी की आपण प्रसादासाठी मंदिरामध्ये गेलोय, म्हणजे आपण सगळेजण इस्कॉनच्या मंदिरामध्ये गेलोय आणि प्रसादाच्या रांगेमध्ये उभे राहिलो. मग आता काही माताजी जे आहेत तर त्यांना आधी प्रसाद मिळाला, मग आपल्याला रांगेमध्ये उभे राहिल्यामुळे जरा उशिरा प्रसाद मिळाला. मग आपण तिथे जाऊन बसलो त्या माताजींच्या जवळ. मग आपण पाहिलं त्यांच्या प्लेटमध्ये की तिथे त्यांना एक भाजी, एक म्हणजे एक कोशिंबीर असं किंवा लोणचं असं सगळं आपण पाहिलं. मग तिथे म्हणजे रोटी त्यांना आहे त्या पानामध्ये, त्यानंतर भात आहे, पण आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये एक गुलाबजाम पण आहे. गुलाबजामची एक वाटी आहे, आणि आपण पाहिलं आपल्या ताटामध्ये गुलाबजामचीच वाटी नाही आहे, म्हणजे गुलाबजाम नाही आहे आपल्याकडे. मग आपल्याला काय वाटतं की आपल्याला पण ते मिळायला पाहिजे होतं ना, आपली नजर जाते ना त्याच्यावर, हो की नाही. म्हणजे म्हणजे स्वभाव त्या म्हणजे कसा असतो जीव की आपल्याकडे जे नाही त्याचं आस्वादन करावं असं आपल्याला वाटतं. आता जीवामध्ये हा गुण कशामुळे आला, तर हे सगळे गुण भगवान यांच्यामध्ये पण आहेत ना. भगवान हे कसे अखिल रसामृत सिंधू, सगळे रस आहेत त्यांच्यामध्ये. मग हा जिज्ञासाचा रस आला, म्हणजे जे नाही ते अनुभव करण्याचं. म्हणून वेदांचं पहिलं वाक्य काय आहे, अथातो ब्रह्म जिज्ञासा. मग अशाच पद्धतीने भगवानांचा भाव आहे की जे नाहीये आपल्याकडं ते आस्वादन करून पाहायचं, अनुभवायचं भक्त म्हणून. आणि ह्यासाठी भगवान स्वयं आहेत. चैतन्य महाप्रभू म्हणजे भगवान श्रीकृष्ण, पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण जे आहेत ते स्वयं अवतरित झाले. आणि मग त्यांनी काय केलं, राधा राणींचा भाव धारण केला, कारण भक्त रूपामध्ये ते आले. म्हणून आपण काय म्हटलं, पंचतत्व प्रणाम जो आहे
तर त्यामध्ये जो प्रणाम आपण करतो तर त्यामध्ये भगवान जे आहेत ते भक्त रूपामध्ये आहेत आणि अशा भक्त रूपामध्ये येऊन त्यांनी काय केलं, आस्वादन केलं की एक भक्त आणि भगवान यांच्यामध्ये प्रेमाचं आदान प्रदान कसं होतं. मग हे 5 रसामध्ये होतं वेगवेगळ्या. शांत रस, दास्य रस, त्यानंतर वात्सल्य रस, त्यानंतर साख्य रस आणि माधुर्य रस. मग ह्या प्रेमाचं आस्वादन करण्यासाठी ह्या रसामध्ये भगवान जे आहेत तर ते अवतरित झाले. आणि मग त्यामधला सर्वश्रेष्ठ रस आहे माधुर्य रस, की जो वृंदावनचा मुख्य प्रमुख रस मानला जातो, गोलोक वृंदावनचा. मग ह्या रसामध्ये प्रेमाचं जे आदान प्रदान आहे तर ते करणाऱ्या राधाराणी ह्या सर्वोत्तम सर्वश्रेष्ठ अशा भक्त आहेत. मग त्यांचा भाव जाणून घेण्यासाठी चैतन्य महाप्रभू जे आहे तर त्यांचं प्राकट्य झालं आणि म्हणून एका शरीरामध्येच म्हणजे भगवान स्वयं कृष्ण आहेत पण राधाराणींचा रंग घेतला त्यांनी. राणी कशा आहेत, गोऱ्या वर्णाच्या आहेत. आणि त्याचबरोबर राधाराणींचा त्यांनी भाव धारण केला आणि ते जे आहेत ते प्रकट झाले. मग इथे चित्रात पहा, इकडे श्रीकृष्ण पण आहेत ते आणि राधाराणींचा भाव पण आहे. मग आता आपण पुढे जाऊ. हा माताजी पुढच्या स्लाइड वरती जाऊ. हा, आता त्यांचा जो जन्म आहे तर तो म्हणजे जो झाला तर तो नाडिया म्हणजे किंवा नादिया म्हटलं जातं. तर तो जिल्हा आहे आताचा, बरं का. त्याला नादिया गोद्रुम म्हटलं जातं. म्हणजे ते एक बेट आहे एक प्रकारचं. तिथं 9 द्वीप आहेत की जी नवविधा भक्ती शी संबंधित आहेत. एक एक बेट म्हणजे एक एक भक्तीचा प्रकार आहे. मग आता त्यापैकी नादिया गोद्रुम म्हणजे नादिया बेटावर म्हणजे आता नादिया जिल्हा झालाय तर तिथं माया म्हणजे तिथं नवद्वीप म्हणून एक भाग आहे. तर त्याचा नवद्वीप जो भाग आहे तर त्यापैकी मायापूर या ठिकाणी त्यांचा जन्म जो आहे तर तो 18 फेब्रुवारी 1486 ला झाला. आता त्यांचा जन्म जो आहे तर तो ह्या कडुनिंबाच्या झाडाखाली झाला. हा जो वृक्ष आहे असा त्याच्या विस्तृत अशा शाखा आहेत आणि अजूनही हा तिथे आहे, बरं का. तर त्याचं दर्शन घेतलं आणि इथे ती जी मृदा आहे ना तर ती आपल्या माथ्याला लावून अशा पद्धतीने भक्त दर्शन घेतात पहा आणि त्याला स्पर्श करून. आणि असा तो पवित्र वृक्ष आहे की जिथे भगवान म्हणजे ज्या वृक्षाखाली भगवान जे आहे ते प्रकट झाले, त्यांचा जन्म झाला. आणि बाजूला जिथे जन्म झाला ती जागा आहे पहा इथे आजूबाजूला. आणि आता तिथे छान पद्धतीने आश्रम आणि असं बांधून ते चांगल्या पद्धतीनं ते म्हणजे ते तयार केले. आता तो म्हणजे ते ती जी जागा आहे किंवा ते जे स्थान आहे ना तर ते चांगल्या प्रकारे म्हणजे ते म्हणजे असं प्रशस्त बांधकाम करून अशा पद्धतीनं ते म्हणजे सुंदर सजावट करून अशा पद्धतीनं त्याचं संगोपन केलं गेलेलं आहे. म्हणजे अशा म्हणजे अशा ठिकाणी त्यांचा जन्म झाला की जिथे साधारण नॉर्मल म्हणजे किंवा सामान्य मनुष्याचा जन्म होत नाही. म्हणजे कडुनिंबाच्या झाडाखाली पहा, म्हणजे भगवान यांचं प्राकट्य सगळं वेगळंच असतं, विलक्षणच असतं आणि आकर्षक पण असतं ते. ते कसं आकर्षक असतं ते आपल्याला पुढे आता ह्या लीला ऐकल्यावरती कळेल. मग आता तिथे त्यांचा जन्म झाला आणि तो किती साली झाला तर 14 फेब्रुवारी 14 फेब्रुवारी 1486 साली त्यांचा जन्म झाला आणि तो कुठे झाला तर नवद्वीप मायापूर या ठिकाणी. मग आता हे जे चैतन्य महाप्रभू आहेत तर तो त्यांचा जन्म कधी झाला तर तो फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला. आणि त्या दिवशी ग्रहण होतं, चंद्रग्रहण होतं. आणि त्या दिवशी त्यांचा जन्म झाला. म्हणजे अत्यंत सुंदर असे म्हणजे हजारो लाखो चंद्रमांचं जेवढं तेज नाहीये तितकं तेज असणाऱ्या चेहऱ्यावर असे भगवान आहेत. आणि चंद्राच्या साक्षीने त्यांचं जे आहे तर ते अवतरण झालं. आणि म्हणून त्यांना गौर चंद्र असं म्हणतात. म्हणजे गौर वर्णाचे जसा चंद्र आहे आणि भगवान सुद्धा गौर वर्णाचे आहेत आणि चंद्राच्या साक्षीने आणि हजारो लाखो चंद्रांचं जितकं तेज नाही इतकं तेज भगवान यांचं आहे. कारण भगवान यांच्याकडूनच ते सगळं तेज चंद्राला सूर्याला मिळतं आपण जाणतो आणि म्हणून त्यांना गौरचंद्र असं म्हणतात. मग आता संध्या समयी भगवान जे आहेत तर ते अवतरित झाले. आणि मग आता
त्या श्रीधाम मायापूरमध्ये ते जेव्हा अवतरित झाले, मग त्यावेळेला काय काय घडलं, तर त्यावेळेला ती ग्रहणाची वेळ होती आणि त्यामुळं आधीच अवतरित झालेले जे त्यांचे भक्त होते, हरिदास ठाकूर, अद्वैताचार्य असे भरपूर, तर हे सगळे जे भक्त होते, तर त्यांनी काय केलं, भगवान यांचं जे अवतरण आहे ते त्यांनी अंतरंगाने जाणलं, म्हणजे त्यांच्या अंतरातून जाणलं आणि सगळेजण नाचायला लागले, गायला लागले, संकीर्तन करायला लागले. आणि त्यावेळेला कसं होतं की चंद्रग्रहणाची ती पवित्र वेळ होती आणि त्यामुळं अशा वेळेला नदीत जाऊन स्नान करतात, भगवानांचं नामाचा जप करतात, दान करतात. म्हणजे चंद्रग्रहणाच्या वेळेत दान, तप, नदीवरचं स्नान असं सगळं आपण पाहिलं बघा, की जे सात्विक ह्याच्यामध्ये येतं, सात्विक कृतीमध्ये येतं. मग असं केलं जातं. म्हणून सगळेजण नदी किनारी जमले होते आणि कोणी स्नान करत होते, कोणी तप करत होते आणि सगळेजण हरे हरे कृष्ण महामंत्र म्हणजे संकीर्तन करत होते काही जण. आणि त्यांच्या बरोबर म्हणजे सगळे लोक जे जमले होते त्यांच्या बरोबर इतर म्हणजे जे होते वर्णाचे किंवा जाती धर्माचे लोक सुद्धा तिथे जमले. आणि त्यांनी पण हरे कृष्ण महामंत्राचा जप करायला सुरुवात केला. असं सुंदर जयघोषामध्ये भगवान जे आहेत त्यांचं प्राकट्य आहे ते घडलं. आता पुढे काय झालं आपण पाहूया. हा, त्याची पुढची स्लाइड घेऊया. नाही ह्याच्या हा, आता हे जे आहेत इथे चित्रामध्ये आपण पाहतोय ना, तर हे जिथे त्यांचा जन्म झाला, आता आपण ते पाहिलं ना कडुनिंबाचं झाड किंवा तो वृक्ष आहे तो, तर तिथे त्याच्या शेजारीच ही रूम आहे, म्हणजे ही खोली आहे की तिथे त्यांचा जन्म झाला. तर तिथे ह्या विग्रहांची म्हणजे प्रतिष्ठापना केलेली आहे भक्तांनी. तर हे त्यांचे माता आणि पिता आहेत. मग त्यांचे महाप्रभूंचे जे पिता होते त्यांचं नाव जगन्नाथ मिश्र असं होतं आणि ते खूप विद्वान असे ब्राह्मण होते म्हणजे. आणि ते सिल्लेट म्हणजे जिल्ह्यातून होते, पण त्यांनी त्यांच्या शिक्षणासाठी नवद्वीपमध्ये स्थलांतर केलं होतं आणि म्हणजे ते विद्यार्थी देशातच स्थलांतरित झाले ते. आणि ते जे होते तर त्यांच्या वडिलांना जे होते तर ते एकूण 7 पुत्र होते, त्यापैकी ते 5वे पुत्र होते. आणि ते जे आहे तर ते म्हणजे अत्यंत म्हणजे अत्यंत विद्वान असे होते आणि त्यांना पुरंदर अशी पदवी मिळालेली होती. इतके विद्वान ते ब्राह्मण होते. मग त्यांच्या ज्या माता आहेत तर त्यांचं नाव शची माता असं आहे. मग त्या ज्या माता आहेत तर त्या सुद्धा खूप उत्तम अशा ब्राह्मण घराण्यातून होत्या. आणि त्यांचे जे पिता होते तर ते सुद्धा असे प्रसिद्ध विद्वान पंडित होते, निलांबर चक्रवर्ती म्हणून. की जे निलांबर चक्रवर्ती म्हणजे की जे कृष्णांच्या लीलेमध्ये एका गोपाची त्यांनी भूमिका केलेली आहे. आणि तो जो म्हणजे ते जे गोप म्हणून आले कृष्णांच्या लीलेमध्ये, तर तेच म्हणजे तेच पुन्हा इथे त्यांचे आजोबा म्हणून आले असं आपण लक्षात ठेवूया. मग अशा पद्धतीने जेव्हा भगवान अवतरित होतात तर त्यांच्या अवतरणाच्या आधी किंवा काही त्यांच्या अवतरणाच्या आसपास असे त्यांचे जे नित्य पार्षद आहेत, नित्य भक्त आहेत, असे सहकारी भक्त त्यांच्या लीलेमध्ये प्रविष्ट असलेले ते सुद्धा अवतरित झालेले असतात. तर अशाच पद्धतीनं भगवानांचं प्राकट्य होत असतं. जसं राजा काय करतो, रणांगणावर लढण्यासाठी जाताना आपलं सगळं सैन्य, सगळी शस्त्रास्त्र घेऊन जातो ना, अशाच पद्धतीनं भगवानांचं अवतरण झालं. मग आता इथे ज्या माता आहेत, शची माता, तर त्यांना जे आहे तर ते पुत्ररत्न प्राप्त झालं. आणि ते कधी प्राप्त झालं तर फाल्गुन पौर्णिमे दिवशी संध्याकाळच्या समयी की जेव्हा चंद्रग्रहण होतं. मग आता ज्या शची माता होत्या तर त्या आणि जे जगन्नाथ मिश्र होते हे गंगा किनारी राहत होते. मग त्यांना जगन्नाथ मिश्रांना शची मातापासून अनेक मुली झाल्या. आणि त्या ज्या मुली होत्या म्हणजे ज्या 6 मुली होत्या तर त्या अल्पायुषी ठरल्या आणि त्यांचा मृत्यू झाला. पण शेवटचे जे 2 पुत्र होते तर ते दीर्घायू होते. मग त्यापैकी जे चैतन्य महाप्रभूंचे मोठे बंधू आहेत तर त्यांचं नाव आहे ते विश्वरूप. आता हे जे विश्वरूप आहेत तर हे कोण आहेत, तर हे जे मूळ संकीर्षण रूप आहे ना भगवान बलरामजी जे आहेत ना, तर त्यांचा अवतार आहे. आणि त्याचबरोबर
हे मोठे बंधू आहेत. आणि त्याचबरोबर दुसरा पुत्र म्हणजे काय, तर त्यांचं नाव आहे विश्वंभर. तर विश्वंभर म्हणजे कोण, तर चैतन्य महाप्रभू, म्हणजे सगळ्या विश्वाचे पालन पोषण करणारे, ह्या अर्थाने म्हणजे हा विश्वंभर या शब्दाचा अर्थ होतो. तर असे, आणि मग त्यांना म्हणजे जे आहे तर भगवत भक्ती आणि ती करायला शिकवताना प्रेमाचं वितरण करणारे, कसं पालन पोषण, प्रेमाचं वितरण करून पालन पोषण करायला आलेले, अशा अर्थाने विश्वंभर हे नाव त्यांचं ठेवण्यात आलं. मग त्यांचे जे आजोबा होते ना, तर ते उत्तम भविष्यवेत्ते होते बरं का. म्हणजे जगन्नाथ मिश्र यांचे जे वडील होते, तर ते उत्तम भविष्यकार होते. तर ते म्हणजे त्यांनी यांचं भविष्य म्हणजे जे आहे तर ते सांगितलं, म्हणजे जे आहे तर ते उत्तम भविष्य आहे अशा पद्धतीने सांगितलं. त्यांची कुंडली अत्यंत उत्तम आहे आणि त्यांच्या पायावरती चिन्ह होती. म्हणजे भगवानांच्या पायावर वेगवेगळी चिन्ह असतात. म्हणजे जसं शंख, चक्र, गदा, धनुष्यबाण, त्यानंतर वज्र, त्यानंतर अंकुश नावाचं अस्त्र असतं, त्याचं चिन्ह असतं. असे वेगवेगळी, आकाशाचं चिन्ह असतं, पताका असते, त्यानंतर कमल पुष्पाचं चिन्ह असतं. मग अशा वेगवेगळी चिन्ह असतात. मग ही जी चिन्ह आहेत तर त्याच्यावरून हा भगवत अवतार आहे किंवा भगवान अवतार आहे, तर हे परीक्षण करतात. म्हणजे असे अनेक शास्त्रामध्ये आडाखे भगवत अवताराचे लिहून ठेवले. तर त्यानुसार जेव्हा अवतरण होतं तेव्हा ते भगवान स्वयं किंवा भगवान अवतार आहेत, हे ज्योतिषशास्त्रानुसार समजतं, किंवा आपल्या शास्त्रामध्ये पण हे सगळे उल्लेख आहेत. त्याचाच एक भाग ज्योतिषशास्त्र येतो. तर शास्त्रामध्ये हे लिहून ठेवलंय. म्हणजे भगवत अवतार कसा ओळखायचा ह्याच्यावर पण चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला आधीच सांगून ठेवले, की जे शास्त्रामध्ये वर्णित अवतार आहेत तेच आपण भगवत अवतार किंवा भगवान यांचं प्राकट्य मानायचं, इतर अवतार आपण मानायचे नाही. हे मध्य लीलेमध्ये येतं, 30व्या अध्यायामध्ये हा श्लोक येतो. तर अशा पद्धतीनं त्यांचं अवतरण जे आहे तर ते झालं. मग त्यांचा जन्म जो होता तो कडुनिंबाच्या वृक्षाखाली झाला, म्हणून त्यांचं नाव नाव जे आहे तर ते निमाई असं ठेवण्यात आलं. म्हणजे त्याला निमाई म्हणा, निमाई पंडित असं त्यांना ते जेव्हा बाल्यावस्थेत आले तर तेव्हा ते अत्यंत त्यांची तल्लख बुद्धी होती आणि त्यामुळे त्याला निमाई पंडित असं म्हणण्यात यायचं. आता पुढे जाऊ आपण. हा, आता ही जी जागा आहे ना त्यांची जन्मस्थळी, तर ह्याची फार सुंदर लीला आहे. तर हे या जागेचं नाव आहे योग पीठ. म्हणजे इथे हा हा इथे पहा सगळ्यांनी, हा कडुनिंबाचा वृक्ष आहे. इथे शेजारी ती खोली आहे आणि इथं त्यांचं खूप सुंदर असं जन्म ठिकाण आहे. तर ते खूप छान पद्धतीनं तयार केलं गेलंय. तर हे कोणी शोधून काढलं, तर भक्तिविनोद ठाकूर यांनी. तर भक्तिविनोद ठाकूर यांना त्यांचं जे घर होतं, ते जज होते, त्यांचं जे घर होतं, तर तिथून एक दिवस त्या घराच्या गच्चीमध्ये उभे असताना त्यांना ना असं खूप दूरवर असा प्रकाश दिसला. असा पिवळा प्रकाश दिसला आणि असं तेजपुंज दिसायला लागले. मग त्यांनी आपल्या मुलाला, म्हणजे भक्ती सिद्धांत सरस्वती, त्यांना बोलवलं आणि दाखवलं. त्यांना पण दर्शन झालं. मग त्यांनी तिथे जाऊन, म्हणजे ती खूप जंगल झुडूप असं वाढलेलं होतं आणि ती शोधली जागा. आणि मग त्यांनी शास्त्रांचा अभ्यास करून आणि त्यांच्या ज्या लीला झाल्या होत्या चैतन्य महाप्रभूंच्या, तर त्यांच्याविषयीची जी हस्तलिखित किंवा लिखित जे काही होतं, म्हणजे जे लिखित साहित्य होतं, त्याचा अभ्यास करून शोधून काढलं की हे चैतन्य महाप्रभूंच्या जन्माचं ठिकाण आहे. आणि मग त्याची खात्री करायला त्यांनी काय केलं, तर त्यांचे जे गुरु होते तर त्यांना बोलावलं. तर त्यांचे जे गुरु होते गौरी किशोरी दासबाबजी, तर ते असे 8 अंगांनी असे वाकडे होते बरं का. आणि ते सदैव, म्हणजे त्यांना म्हणायचं भजनानंदी. म्हणजे वैष्णवांचे 2 प्रकार असतात, भजनानंदी आणि गोष्ट्यानंदी. तर भजनानंदी म्हणजे काय, की सदैव हरिनाम, महामंत्र किंवा हरिनाम घेत राहणारे, बाकी ते प्रचार प्रसार काही करत नाही. आणि सदैव त्या नामामध्ये ते मग्न असतात, त्या नामावर ध्यान करतात, भगवंतावर ध्यान करतात. आणि जे गोष्टी म्हणजे काय, भगवानांच्या लीला कथा यांचं गुणगान करायचं आणि त्याचा प्रसार प्रसार करायचं, गोष्टी सांगायचे. म्हणजेच काय, गोष्टी करायच्या, इष्ट गोष्टी करणे म्हणतात. म्हणजे सगळ्या भक्तांना सामावून घेऊन त्यांच्याविषयी गोष्टी करायच्या, भगवानांच्या गोष्टी सांगायच्या आणि त्याच्यातून प्रचार प्रसार करायचा. मग हे असतात ते गोष्टी. मग आता आपण गुरु परंपरा किंवा आपण सगळे जे आहोत आपले गुरु महाराज श्रील प्रभुपाद, आपण सगळे गोष्टी येतो. मग आता त्यांनी काय केलं, त्यांना बोलावलं आणि त्यांना घेऊन गेले तिथे. आणि जे 8 अंगाने असे वाकले होते, अशा पद्धतीने त्यांचं जे होतं प्राकट्य, तर ते जेव्हा तिथे गेले
तेव्हा त्या जागेमध्ये गेल्यावर ते उंच उंच उड्या मारून, म्हणजे त्यांचं शरीर वाकलं होतं तर ते एकदम पाठीचा कणा ताठ झाला आणि उंच उंच उड्या मारून मोठ्या अशा आकाशाला भिडतील अशा, म्हणजे अशा पद्धतीच्या उंच उड्यांचं, म्हणजे ते प्रत्यक्ष जे आहेत तर ते म्हणजे गुरुतत्व आहे ना, तर त्यामुळे आध्यात्मिक ती जी शक्ती असते तर त्या गुरुतत्वामध्ये ती असतेच. अशा उंच उंच उड्या मारून त्यांनी आनंदाने त्यांनी नाचायला सुरुवात केली. आणि मग त्यांना कळालं भक्तिविनोद ठाकूरांना की हेच जन्म ठिकाण आहे. आणि अशा पद्धतीने मग तिथे त्यांनी त्याचा विकास केला. तिथं आता चैतन्य महाप्रभूंचे जे जीवनचरित्र आहे त्याचं ना पुतळ्यांच्या रूपात असं संग्रहालय आहे आणि खूप सुंदर त्यांच्या सगळ्या लीलांचं ते संग्रहालय आहे. तिथं ते त्यांनी विकसित केलंय. त्यात आपल्याला पाहायला मिळतं वैष्णव भक्तांनी हे सगळं विकसित केलंय. आता पुढे जाऊ आपण. त्याला योगपीठ असं म्हटलं जातं. आता भगवान जे श्री चैतन्य आहेत तर त्यांचं जे प्राकट्य आहे, तर या प्राकट्यासाठी म्हणजे बरीच कारण आहेत. तर त्यापैकी सर्वात महत्वाचं कारण म्हणजे जे अद्वैत आचार्य आहेत तर त्यांच्या प्रार्थना. आता अद्वैत आचार्य म्हणजे कोण आहेत, तर अद्वैत आचार्य म्हणजे आपले महाविष्णू आहेत. म्हणजेच त्यांना आपण कर्णोदकशाही विष्णू आपण म्हणतो. तर महाविष्णूंचा ते प्राकट्य आहे, म्हणजे ते विष्णू तत्व आहे. आणि त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांचं लीला करण्यासाठी, म्हणजे लीला अवतार आपण म्हणू, लीला करण्यासाठी सदाशिव रूपामध्ये प्राकट्य होत असतं. सदाशिव सदाशिव म्हणजे शिव म्हणजे किंवा रुद्र विस्तारामध्ये, तर ते फक्त लीला करण्यासाठीच प्राकट्य होत असतं. तर त्या स्वरूपात म्हणजे जेव्हा प्राकट्य होतं तर ते सदाशिव तत्व असतं. तर सदाशिव तत्व म्हणजे ते श्रीकृष्णांचंच विस्तार असल्यामुळे त्याला आपण विष्णू तत्वच म्हणतो. तर ते विष्णू तत्व आणि म्हणजे महाविष्णू तत्व, पण दिसताना ते शिव तत्व आपण असं म्हणू किंवा सदाशिव तत्व असं म्हणू. तर ह्या रूपामध्ये ते प्रकट होतं. तर ह्या दोघांचं संयुक्त प्राकट्य म्हणजे अद्वैताचार्य आहे. मग आता अद्वैताचार्यांचं लीला ह्या खूप अपरंपार आहेत. म्हणजे कसं की अद्वैताचार्य जे आहेत तर ते जेव्हा महाविष्णू म्हणून म्हणजे जेव्हा प्रकट होतात तर त्याची दोन कारणं असतात. मग ते जेव्हा महाविष्णू ह्या रूपामध्ये म्हणजे ज्या त्यांच्या प्रभावी म्हणजे प्रभाव कारण आणि भौतिक कारण असं दोन असतं. तर प्रभावी क्रिया करण्यासाठी जेव्हा प्रकट होतात ना, तर त्यावेळेला ते जे आहेत तर ते महाविष्णू तत्व किंवा महाविष्णू रूपात प्रकट होतात. आणि ज्या वेळेला ते म्हणजे असे जे महाविष्णू किंवा कर्णोदकशाही विष्णू आहे तर ते जेव्हा भौतिक कारणा किंवा भौतिक क्रियाकलापांसाठी प्रकट होतात सृष्टीमधल्या, तर त्यावेळेला ते अद्वैत या नावाने प्रकट होतात. आणि म्हणून हे जे महाविष्णू आहेत तर ह्यांच्या म्हणजे ह्यांचाच हा म्हणजे अद्वैताचार्य हा विस्तार आहे. तर त्यांना अद्वैत का म्हणायचं, तर ह्यासाठी त्यांना अद्वैत म्हणायचं की ते एक आचार्य आहेत. आणि त्यांनी काय केलं, हरिनाम संकीर्तनाचा प्रचार प्रसार केला. मग असे जे आहेत अद्वैत म्हणजे जे वेगळे नाहीत, जे अभिन्न आहेत कृष्णांपासून असे जे आहेत ते, आणि मग ते आचार्य आहेत. आणि त्यांनी काय केलं, हरिनामाचा प्रचार प्रसार मध्ये प्रमुख भूमिका बजावली आणि म्हणून त्यांना अद्वैत आचार्य असं म्हटलं जातं. मग त्यांचं प्राकट्य आधीच झालं होतं, चैतन्य महाप्रभूंच्या आविर्भावाच्या आधीच झालं होतं. मग त्यांनी काय केलं की तळमळीच्या प्रार्थना केल्या. त्यांच्याकडं जे पूजेमध्ये शालिग्राम शिला आहेत ते पहा, सर्वांनी चित्रात सर्वांनी त्याचं दर्शन घेऊया आणि यांच्या चरणी प्रणाम करूया. तर त्याला त्यांनी तुलसी दल आणि गंगाजल रोज त्याला ते अर्पण करायचे, अभिषेक करायचे गंगेच्या किनारी जाऊन. इथे चित्रात पहा, गंगेच्या किनारी हे जे शालिग्राम भगवान आहेत त्यांना हे आसन आहे तर त्याच्यावर त्यांनी प्राण प्रतिष्ठित केले. आणि शालिग्राम भगवान जे आहे त्यांना कृष्णांचा अर्चविग्रह म्हणून त्यांना सगळे सोपस्कर आपण करतो. म्हणजे शास्त्र संमत आहे ते. आणि त्यामुळं शालिग्राम भगवान यांना ते रोज गंगाजल आणि अभिषेक करायचे आणि तुलसीदल अर्पण करायचे. अशा पद्धतीनं ते रोज तळमळीने त्यांना आळवायचे आणि अशा त्या प्रार्थना जे आहेत ते करायचे. मग हे कारण आहे की त्यामुळे जे आहेत तर ते भगवान जे आहेत तर ते प्रकट झाले. मग आता त्यांनी अत्यंत तळमळीने अशा खूप प्रार्थना केल्या. तर ते पुढच्या स्लाइडमध्ये आपण अभ्यासणार आहोत. आपण पुढे जाऊया. हा माताजी. हा, मग आता हे जे
गौरहरी आहेत किंवा चैतन्य महाप्रभू आहेत, तर ते त्यांचं जेव्हा प्राकट्य झालं म्हणजे त्यांचा जेव्हा जन्म झाला, तर आता त्यांच्या जन्माची कहाणी सुद्धा अशी खूप विलक्षण आहे बरं का. म्हणजे जेव्हा शची मातांना गर्भधारणा झाली होती, म्हणजे तर त्याच्या आधी खूप सुंदर सुंदर जी लक्षणं आहेत तर ती प्रकट केली होती त्यांनी. म्हणजे श्रीहट्ट जिल्ह्यामध्ये उपेंद्र मिश्र जे ब्राह्मण होते त्यांचे पुत्र जगन्नाथ मिश्र आणि त्यांचे पुत्र म्हणजे चैतन्य महाप्रभू. मग आता ते जेव्हा प्रकट होणार होते तर त्यावेळेला शची माता जे आहेत तर त्यांना म्हणजे खूप असं आनंद म्हणजे असा आनंद वाटायचा. हा आणि त्याचबरोबर त्या अत्यंत उत्साही वगैरे असायच्या. आणि त्याचबरोबर इतर लक्षणंही म्हणजे जे जगन्नाथ मिश्र होते तर त्यांनी असं सांगितलं की माझ्या हृदयातून जे श्रीकृष्ण आहेत म्हणजे भगवान जे आहेत तर ते तुमच्या म्हणजे त्यांच्या हृदयापर्यंत शची माता जे आहेत तर त्यांच्या हृदयामध्ये प्रवेश करत आहेत, अशा पद्धतीनं त्यांना अनुभूती यायच्या. किंवा कधी ते जिथे जिथे भक्तांच्या समवेत जायचे ना तर तिथे त्यांना जे आहेत तर ते धन त्यानंतर अन्न असं विविध भेटवस्तूंचं दान व्हायचं. किंवा ते स्वप्नात पाहायचे की भगवान जे आहेत तर ते आपल्या हृदयामध्ये प्रवेश करत आहेत, अशा पद्धतीनं त्यांना छान छान अनुभूती होत्या. आणि एक दिवशी त्यांनी पाहिलं की माझ्या हृदयातून जे भगवान जे आहेत म्हणजे त्यांनी स्वप्न सांगितलं आपलं, की एका स्वप्नामध्ये भगवान यांचं ज्योतिर्मय धाम दिसलं त्यांना आणि ते त्यांच्या हृदयात आल्याचं त्यांनी पाहिलं. आणि त्यांच्या हृदयातून ते तू म्हणजे माझ्या हृदयातून ते तुझ्या हृदयामध्ये स्थानांतरित झाले. आणि यावरून मला वाटतं की आपल्या पोटी कोणतरी नक्कीच थोर व्यक्ती जन्माला येणार आहे असं ते म्हणाले. म्हणजे शची माता ज्या आहेत तर त्या एक दिवशी म्हणाल्या जगन्नाथ मिश्रांना की आकाशात तेजस्वी मानवी रूप मला दिसत आहेत आणि दिव्य मूर्ती त्यांना प्रार्थना करतायत असं दिसतंय. म्हणजे अशा पद्धतीने शची मातांना अनेक देवता दिसायला लागल्या होत्या. आणि त्या गर्भातील म्हणजे चैतन्य महाप्रभूंची उपस्थिती हे त्याचं कारण होतं. त्या पृथ्वीवर जे चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते जगन्नाथ मिश्रा जे आहेत तर त्यांच्या ज्या पत्नी आहेत शची मातांच्या पोटी जे आहेत तर ते त्यांनी म्हणजे जे आहेत तर त्यांच्या गर्भामध्ये प्रवेश केला होता आणि त्यांच्या उपस्थितीमुळे ह्या देवता त्यांना प्रार्थना करत होत्या. म्हणजे कधी कधी त्यांचं दर्शन घ्यायला पण यायच्या आणि अशा सावल्या ज्या आहेत त्या बघून त्या घाबरून जायच्या. मग ते त्या म्हणजे लगेचच त्या अदृश्य व्हायच्या, कारण त्यांना भीती वाटायची. मग त्या जय नरसिंह सिंह नरसिंह अशा पद्धतीने प्रार्थना करायच्या. म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे त्यांना वेगवेगळ्या सुंदर अनुभूती येत राहिल्या. मग अत्यंत आनंदी असायचे ते दोघेही आणि त्यांनी शालिग्राम शिलेची अगदी प्रामाणिकपणे पूजा केली. मग आता गर्भाला 13वा महिना लागला पण प्रसूतीची काही लक्षणच दिसेना. मग आता जगन्नाथ मिश्रांना खूप भीती वाटायला लागली. आणि मग त्यांनी काय केलं, तिचे जे आजोबा आहेत म्हणजे शची मातांचे जे वडील निलांबर चक्रवर्ती तर त्यांना विचारलं, ज्योतिषशास्त्रानुसार त्यांनी गणित मांडलं आणि त्यांनी सांगितलं की याच महिन्यात मूल जन्माला येईल आणि शुभ लक्षणं घेऊन जन्म होईल त्यांचा. मग आता हे जे निलांबर चक्रवर्ती आहेत तर हे जे आहे ते उत्तम असे ज्योतिष पाहणारे होते. आणि त्यामुळे त्यांनी हे जे भाकीत आहे तर ते केलेलं होतं आणि त्यानुसारच ते घडलं. मग आता चैतन्य महाप्रभूंचा जो आहे तर तो जन्म फाल्गुन पौर्णिमेला झाला. आणि मग त्या दिवशी चैतन्य महाप्रभूंचा जेव्हा आविर्भाव झाला म्हणजे त्यांचं प्राकट्य झालं तेव्हा चंद्रग्रहण असताना सगळे लोक हरे कृष्ण महामंत्राचं उच्चारण करत होते. आणि मग यावेळेला घटना काय घडली आपण चित्रात पाहूया. सगळेजण खूप आनंदी झाले आणि हिंदू लोक विशेष करून मुसलमान लोक सुद्धा त्यांचं अनुकरण करून त्यांच्यासारखं उच्चारण करायला लागले हरे कृष्ण महामंत्राचं आणि नाचायला लागले गायला लागले. आणि सगळीकडे म्हणजे आनंदाचं वातावरण होतं आणि अगदी त्रैलोक्यामध्ये हरिध्वनी गर्जून उठला असं वातावरण होतं बरं का. अद्वैताचार्य शांतीपुरामध्ये नाचायला लागले, हरिदास ठाकूर नाचायला लागले गंगेच्या तीरावरती जाऊन, असं सुंदर वर्णन आहे. मग आता अशा पद्धतीने जिथे कुठे भक्त राहत होते त्यांनी संकीर्तन करायला सुरुवात केली, कुणी दानधर्म केला, सगळ्यांची मनं अशी आनंदाने भरून निघाली. म्हणजे अंतरिक्षामध्ये सुद्धा सगळे देवदेवता यांनी गीत गात नृत्य करत अशा पद्धतीचं म्हणजे आनंदाने नृत्य केलं. मग आता या अप्सरा वगैरे होत्या त्या सुद्धा सुंदर सुंदर म्हणजे वेशभूषा करून इथे चित्रात पहा सगळ्यांनी ह्या हे देवदेवता जे आहेत या ज्या म्हणजे त्याचबरोबर अप्सरा म्हणजे अरुंधती रंभा
हम्म अशा सगळ्या स्वर्गीय स्त्रिया आहेत, त्यांनी काय केलं, ब्राह्मणींचा वेश केला, म्हणजे ब्राह्मण स्त्रीचा वेश करून अनेक अनेक भेटवस्तूंनी भरलेली पात्रे घेऊन त्या आल्या, कारण भगवान स्वतः प्रकट झालेत ना. मग त्यांच्यासाठी त्यांनी अशा छान छान भेटवस्तू आणल्या आणि ब्राह्मणाचं स्वरूप, ब्राह्मण स्त्रीचं स्वरूप घेऊन अशा त्या येऊन भेटवस्तू देऊन जायला लागल्या. आणि त्याचबरोबर मग जे अद्वैत आचार्य जे आहेत, तर त्यांची जी पत्नी आहे, तर तिचं नाव सीता ठकुरानी. इथे चित्रात पहा, ह्या सीता ठकुरानी आहेत. अद्वैताचार्यांच्या पत्नी आहेत. मग त्यांनी लगेचच काय केलं, पतींची आज्ञा घेऊन सोबत अनेक भेटवस्तू उपहार घेतल्या आणि त्या बालकाला, म्हणजे ते चैतन्य महाप्रभू आहेत, त्यांना पाहायला गेल्या. आणि आपण जसं नवीन बाळाचा जन्म झाला की त्याला नवीन कपडे, म्हणजे आभूषण घेऊन जातात, तर तसे त्या घेऊन आल्या होत्या. आणि मग त्या चैतन्य महाप्रभूंना, म्हणजे तर त्या सगळ्या आभूषण आणि त्या नवजात शिशूच्या रूपातले जे चैतन्य महाप्रभू आहेत त्याला देण्यासाठी त्या नवद्वीपामध्ये आल्या. मग त्याचबरोबर श्रीवास पंडित जे आहेत, तर म्हणजे त्यांना श्रीवास ठाकूर म्हणतात, तर त्यांच्या पत्नीचं नाव मालिनी. तर त्या देखील म्हणजे आपल्या म्हणजे ज्या मैत्रीण आहेत त्यांच्या, तर त्यांच्या सोबत तिथे आल्या. चंद्रशेखर आचार्य म्हणून भक्त आहेत चैतन्य महाप्रभूंचे, त्यांच्या पत्नीसोबत त्या आल्या. आणि मग त्यांनी काय केलं, स्त्रियांसोबत हळदी कुंकू, म्हणजे किंवा तेल, लाह्या, केळी, नारळ असं साहित्य घेऊन त्या नवजात बालकाचं पूजन करतात पहा. तर त्यासाठी त्या आल्या आणि तिथे त्यांनी सगळे संस्कार केले. आणि त्याबरोबर मग त्या गर्भवती स्त्री, म्हणजे त्या माता आहेत, शची माता, त्यांना प्रसूतिगृहात पाठवलं. आणि अशा पद्धतीने म्हणजे त्यांनी त्यांची सगळी काळजी घेतली. म्हणजे पूर्वीच्या काळी काय करत की स्त्रीला प्रसूतिगृहात पाठवतात आणि मुलाचा जन्म झाल्यावर त्याला म्हणजे सगळं जंतुनाशक द्रव्यांनी स्वच्छ केलं जातं. तर आपण आताच्या काळात पण हेच करतो, फक्त आपण हॉस्पिटलमध्ये करतो, तर एवढाच फरक. मग आता अशा पद्धतीने सुंदर उपहार घेऊन आल्या होत्या सीता ठकुरानी होत्या त्या, त्यांनी छान बिंदल्या आणल्या होत्या, हार आणले होते, कंकण आणलं होतं, सोन्याचे सुंदर सुंदर अलंकार त्यांनी दोन्ही दंडात घालण्यासाठी आभूषण आणली होती, चांदीचे वाळे आणले होते, असे सुंदर सुंदर आभूषणं होती. म्हणजे रेशमी अंगड आणलं होतं, त्यानंतर झबलं आणलं होतं, मग रेशमी साड्या आणल्या होत्या, सुवर्ण मुद्रा, असं इतकं धन त्यांनी आणलं होतं आणि सगळं मुलाला त्यांनी उपहार म्हणून दिलं. परत कटीवर, म्हणजे कमरेवर बांधण्यासाठी असं रेशमाचा कडदोरा मिळतो, तर असं सगळं आणलं होतं. नंतर पायातले अलंकार आणले होते आणि रंगीबेरंगी रेशमी साड्या आणल्या होत्या, म्हणजे त्या मातेसाठी. आणि मग त्यांनी असं सगळं जे आहे ते सगळं भेट केलं, या सगळ्या भेटवस्तू ज्या आहेत तर त्या शची मातेला त्यांनी प्रदान केल्या आणि त्या बाळाला प्रदान केल्या. आणि त्यानंतर त्याचा यथोचित आदर सत्कार केला जगन्नाथ मिश्रांच्या कुटुंबियांनी, आणि त्या परत केल्या. म्हणजे अशा पद्धतीचं सुंदर जे आहे तर ते प्राकट्य भगवान जे आहेत चैतन्य महाप्रभू यांचं तिथे झालं होतं. म्हणजे साक्षात गोकुळातले श्रीकृष्णच आले होते तिथे, आणि त्यामुळे सगळेजण खूप आनंदी होते. मग आता बालकाच्या माथ्यावर दुर्वा आणि धान्य ठेवून काय करतात की हे बालक चिरंजीवी हो, अशा पद्धतीनं प्रथा आहे पश्चिम बंगालमध्ये. तर त्याचं कारण काय की भगवान शिव आणि पार्वती यांच्या जवळची दोन पिशाच आहेत, डाकिनी आणि शाकिनी. आणि मग हे भगवान शिवांची जी हे असते, म्हणजे फेरी असते, तर ती संध्याकाळी निघते. आणि हे सगळे पिशाच योनीतले सगळे लोक घेऊन ते बाहेर पडतात. आणि मग संध्याकाळच्या वेळेला भगवान यांचा जन्म झालाय, साक्षात भगवान आहेत ते, त्यांना काहीच नाही फरक पडणार. पण असे अमंगल जीवात्मे जे आहेत ना, ते कडुनिंबाच्या वृक्षाजवळ जात नाहीत, म्हणून तिथं त्यांचं जे आहे तर ते प्रसूती झाली. आणि मग वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा लिंबाचं जंतुनाशक म्हणून त्या लाकडाचं महत्व आहे. आणि त्यामुळे पूर्वीपासून अंगणात लिंबाचे झाड ठेवण्याचा प्रघात आहे, म्हणजे ते लावतात. उत्तर प्रदेशात सगळ्या बाजूनी पहा लिंबाची भरपूर झाडं लावलेली असतात, अशी कडुनिंबाची. ते म्हणजे आयुर्वेदाप्रमाणे जंतुनाशकाचं कार्य करतं. मग आपल्याला म्हणजे त्याचे माहिती आहेत उपयोग, कडुनिंबाच्या डहाळ्यांचा दात घासण्यासाठी, काड्यांचा उपयोग, असं सगळं. मग एका लिंबाच्या वृक्षाखाली त्यांचा जन्म झाला, म्हणून सीता ठकुराणी ज्या अद्वैताचार्यांच्या पत्नी आहेत त्यांनी त्यांचं नाव निमाई ठेवलं. आणि ते का तिथं लिंबाच्या झाडाखाली त्यांचा जन्म झाला, तर संध्याकाळची वेळ होती आणि म्हणून असल्या डाकिनी शाकिनी असल्या पिशांच्या पासून दूर राहावं, म्हणजे हे सगळं बाळ आहे ते. आणि यासाठी त्या कडुनिंबाच्या वृक्षाजवळ असे जात नाहीत असे अमंगल जीवात्मे, म्हणून तिथे त्यांची म्हणजे ती त्यांची प्राकट्याची जी म्हणजे जी आहे तर ती म्हणजे थोडक्यात प्रसूतीची जी जागा आहे ती तिथे निश्चित केली गेली. आणि
तिथे त्यांची जी आहे ती प्रसूती झाली. आणि मग तिथे त्यांचं त्या वृक्षाखाली जन्म झाल्यामुळे त्यांचं नाव निमाई ठेवलं. मग पुढच्या युवावस्थेमध्ये त्यांना निमाई पंडित असं म्हटलं गेलं. जरी ते विश्वंभर होते पण त्यांना निमाई पंडित या नावाने बोलावलं जायचं. मग आता अशा पद्धतीनं त्यांचं प्राकट्य हे झालं होतं. मग आता पुढे काय घडलं हे आता आपण पाहणार आहोत. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण माताजी, पुढची स्लाइड घेऊया. हा, मग आता भगवान जे आहेत तर त्यांच्या प्राकट्याची वेगवेगळी कारणं आहेत. हा, मग त्यामध्ये दोन प्रकार येतात. सगळ्यांनी आता समजून घेऊया हा भाग. इथून पुढे फार महत्वाचा भाग सुरू होतोय, तर सगळ्यांनी हे लक्षात ठेवूया आणि आपल्याला काही नोट्स करायचे असतील तर करून पण घेऊया. तर अंतरंग कारण आहेत भगवानांच्या प्राकट्याची, आणि म्हणजे जी आहेत तर ती बाह्य कारण पण आहेत. मग आता भगवान यांच्या प्राकट्याची म्हणजे जी आहेत तर ती बाह्यांतक किंवा बाह्य स्वरूपी कारण किंवा आविर्भावाची बाह्य स्वरूपी जी कारण आहेत तर ती आपण आता अभ्यासाला सुरुवात करतो आहोत. मग त्यापैकी पहिलं काय आहे तर हा श्लोक आहे. तर हा आदिलीलाचा अध्याय 1 मध्ये 4था श्लोक येतो. तर तो कसा आहे? अनर्पित चरिचिरात करुण्यावतीर्ण कलो समर्पयितुम समर्प समर्पयितुम् उन्नत उज्ज्वल रसां स्वभक्ति श्रियं हरिपुरट सुंदर द्युती कदंब सन्निपित सदा हृदय कंदरे स्फुरत वशचीनंद. तर अशा श्लोकाच्या माध्यमातून म्हणजे ज्याचा अर्थ होतो की श्रीमती शची देवींचे पुत्र म्हणून जे ओळखले जाणारे शचीनंदन म्हणजे शची मातांचे पुत्र म्हणून शचीनंदन जे आहेत तर ते भगवान तुमच्या हृदयरूपी गुहेमध्ये म्हणजे आपलं जे हृदय आहे आणि हृदयामध्ये गुहा म्हणजे हृदयाची जी पोकळी आहे त्या पोकळीमध्ये म्हणजे दिव्य स्फुरण आणि स्फुरण पावत अशी प्रार्थना करतात. कोण करतात? कृष्णराज कविराज करतात. म्हणजे भगवानांचं प्राकट्य जे आहे तर त्याआधी त्यांच्या म्हणजे ते त्याची कारणं जी आहेत ती चर्चा करण्याआधी म्हणजे बाह्य कारणं जी आहेत त्यांच्या आविर्भावाची तर त्यावेळेला कृष्णराज कविराज यांनी चैतन्य चरितामृतामध्ये ही प्रार्थना केली आहे सुरुवातीला भगवानांना. आणि ती कशी प्रार्थना आहे तर तुमची आपल्या सर्वांची हृदयरूपी गुहा म्हणजे आपलं जे हृदय आहे तिथं भगवान सदैव दिव्य रूपाने स्फुरण पावत. आता भगवान तिथे आहेतच ना चतुर्भुज विष्णू रूपात साक्षी असतात पण आपल्याला कुठे माहिती आपण अविद्येने घेरलेलं असतं. अविद्येचं आवरण असतं जीवात्म्यावर. आपल्या कर्माचं म्हणजे आपले कर्म जे आहेत म्हणजे अनेक जन्मापासून करत असतो त्याचं आवरण असतं आणि अविद्येचं. आणि म्हणून भगवानचं अस्तित्व असेल तरी आपल्याला ते जाणवत नसतं. आणि मग ते प्रार्थना करतात तिथे ते स्फुरण पावत म्हणजे आपल्याला ते जाणवू दे त्यांचं अस्तित्व. स्फुरण पावणे म्हणजे तेव्हा मग ते कधी स्फुरण पावेल जेव्हा आपण भक्तिमय प्रेममय सेवा करू असं त्याचा मतितार्थ आहे. आणि मग तप्त सुवर्णांसारखे अतिप्रकाशमान अशा शरीराच्या तेजाने अवतीर्ण झालेले ते आजपर्यंत कोणत्याही अवतारात न दिलेलं भक्तीचं सर्वदत्त उज्ज्वल रसाचे. आता उज्ज्वल रस म्हणजे काय तर त्यालाच म्हणायचं माधुर्य रस. माधुर्य रसाचंच दुसरं नाव आहे उज्ज्वल रस. तर ह्या उज्ज्वल रसामध्ये प्रेमरसाचं वरदान देण्यासाठी दाम्पत्य प्रेमरस म्हणजे राधा आणि कृष्ण या दोघांमधलं जे माधुर्य प्रेम आहे तर त्याचं वरदान देण्यासाठी अहिर्तुकी कृपेने म्हणजे अशी कृपा की ज्यासाठी केवळ आपलं भक्तियुक्तच कर्म कुठल्या भौतिक कार्यामुळे ही कृपा होऊ नाही शकणार आपल्यावर. तर पतित जीवात्म्यांच्या वरती त्यांनी केलेलं जर भक्तियुक्त कर्म आहे तर त्यानुसार ती कृपा होईल. तर ह्या कृपेपोटी त्यांचं प्राकट्य जे होतं आणि ते कलियुगामध्ये होतं असं त्याचा अर्थ होतो. हा माताजी पण तुझी पाठीमागे गेलात पुढच्या स्लाइड्स वर जा. हरे कृष्ण. हा, ह्याच्या पुढे आहेत स्लाइड्स तर पुढे जा. हा, ह्याच्या पुढे. हा हा, माताजी बरोबर आहे पुढे जा. ह्याच्या पुढची स्लाइड माताजी. हरे कृष्ण. हा, बरोबर आहे. आता ह्याच्या पुढची घेऊया. ही आपण पूर्ण केली. हा, आता ह्याच्या पुढे जाऊन जे कृष्णराज कविराज आहेत तर ते वर्णन करतात की आता हे जे आहेत
चैतन्य महाप्रभू. तर ह्यांचं कसं प्राकट्य झालं आणि कशा पद्धतीने झालं, आणि कोणत्या कारणासाठी झालं, तर हे टप्प्याटप्प्याने ते आपल्यासमोर मांडतात. मग ते जे आहे तर ते प्राकट्याची जी बाह्य कारणं आहेत तर त्यामध्ये येतं. आणि ती जी कारणं आहेत ती अति महत्वाची कारणं आहेत. म्हणजे जी आविर्भावाची बाह्य कारण होती. मग ती कशी आहे ती समजून घेणार आहोत. मग आता ह्यासाठी थोडस आपण शास्त्र समजून घेऊया. की 71 दिव्य युग जे आहेत ते मिळून एक मन्वंतर होतं बरं का. आणि मग भगवान ब्रह्मदेवांच्या एका दिवसामध्ये 14 मन्वंतर असतात. आणि मग 28व्या चतुर्युगामधलं, म्हणजे द्वापाराच्या शेवटी भगवान जे आहेत तर ते अवतरित होतात. आणि ते आपल्या सगळ्या पार्षद परिकरांसह अवतरित होतात. मग आता सध्या म्हणजे वैवस्वत मनूचा काळ चालू आहे आणि ह्या काळामध्येच भगवान प्रकट होतात. म्हणजे 28वावं चतुर्युग च्या द्वापाराच्या अगदी समाप्तीच्या वेळेला जे आहे तर ते प्रथम भगवान श्रीकृष्ण अवतरित झाले. आणि मग त्यानंतर म्हणजे त्या चतुर्युगामधलं जे कलियुग म्हणजे द्वापाराला श्रीकृष्ण म्हणून अवतरित झाले भगवान जे आहेत. आणि त्याच चतुर्युगातलं कलियुग जे आहे तेव्हा चैतन्य महाप्रभू अवतीर्ण होतात. आणि मग भगवान श्रीकृष्ण आणि चैतन्य महाप्रभू जे आहेत ते ब्रह्मदेवांच्या प्रत्येक एका दिवसामध्ये एकदा अवतीर्ण होतात. म्हणजे द्वापारात एकदा श्रीकृष्ण म्हणून आले आणि कलियुगामध्ये चैतन्य महाप्रभू म्हणून आले. हे 28व्या युगामध्ये म्हणजे चतुर्युगातल्या युगामधल्या द्वापाराच्या शेवटी ते कृष्ण म्हणून नेहमी येतात आणि कलियुगाच्या सुरुवातीला चैतन्य महाप्रभू म्हणून येतात. आणि हे ब्रह्मदेवांच्या एका दिवसामध्येच घडतं. तर अशा पद्धतीनं त्यांचं प्राकट्य असतं. मग आता ते कशासाठी येतात त्याचं आता बाह्य आपण म्हणजे बाह्य स्वरूपी त्यांच्या आविर्भावाची जी कारण अभ्यासतो तर त्यातलं हे कारण आहे की दास्य, साख्य, त्यानंतर वात्सल्य आणि माधुर्य हे 4 दिव्य रस आहेत. तर ह्या दिव्य रसांची म्हणजे जी आहे तर ती जोपासना भक्तांकडून म्हणजे ज्या होते तर त्यांना कृष्ण प्राप्त होतात. मग ह्याचं आस्वादन करण्यासाठी जे भगवान आहेत तर ते प्रकट झाले. म्हणजे त्यांच्या प्राकट्याचं हे कारण होतं. आता भगवान जे आहेत तर ते म्हणजे हे कसं समजून घ्यायचं प्रकट झाले. तर केवळ शास्त्रामध्ये उल्लेख केलाय तर त्यानुसार जर आपण भक्ती केली तर ती कर्मकांडात्मक नियमक तत्वांचं पालन किंवा वैदिक साधना थोडक्यात होते. आणि मग अशा भक्तीमुळं आपल्याला वृंदावनामधले जे व्रजेंद्र नंदन आहेत भगवान आहेत तर त्यांच्या लीला आणि त्यांचं गूढ कार्य नाही समजू शकणार आणि ते प्रेमाचं कसं आदान प्रदान करतात हे नाही कळू शकणार. आणि मग भगवान यांचा नुसता महिमा म्हणजे कृष्ण भक्तीचं विज्ञान जरी जाण्याचं आपण प्रयास केला तर आपल्याला त्या रसाचं नाही आस्वादन करता येणार हे भगवान जाणत होते. आणि त्यामुळं भगवान यांच्या सोबत जो प्रेममय संबंध आपला जीव म्हणून स्थापित व्हायला पाहिजे तर अशा प्रेममय सेवा क्रिया तत्वांची म्हणजे शिकवण देण्याकरता भगवान जे आहे तर ते चैतन्य महाप्रभूंच्या रूपाने प्रकट झाले. म्हणजे काय की विधी नियमांच्या अधीन आपण झालो म्हणजे वैदिक साधना थोडक्यात केली तर काय होईल तर त्यामुळे आपल्याला वैदिक भक्ती प्राप्त होईल आणि मग आपल्याला वैकुंठात जायला मिळेल, वैकुंठात स्थान मिळेल भक्त म्हणून ऐश्वर्य रसाचं जिथं भगवान जे आहेत तर ते वितरण करत असतात. पण आणि पुढे जाऊन 4 प्रकारची आपल्याला मुक्ती मिळेल. साष्ट्री मुक्ती, सारुप्य मुक्ती आहे, एक सामिप्य आहे, सालोक्य आहे. म्हणजे अशा पद्धतीनं मुक्ती मिळेल किंवा ह्या सगळ्या म्हणजे ऐश्वर्य रसातल्याच मुक्ती झाल्या. आणि आपले भक्तजन जे आहे तर ते सायुज्य मुक्ती कधी स्वीकारतच नाहीत कारण ते निर्विशेषवाद्यांची मुक्ती आहे किंवा ती निर्विशेष ब्रह्माशी संदर्भात आहे. म्हणजे या 4 मुक्ती मिळतील. पण भगवान यांना काय करायचं होतं तर ते आता ह्या श्लोकामध्ये आहे तर ते आपण समजून घेऊया. तर युग धर्म जो आहे तर तो काय आहे आणि भगवान यांना काय करायचं होतं तर ते ह्याच्यातून आपल्याला समजेल. युग धर्म प्रवर्ताई मो नाम संकीर्तना चारी भाव भक्ती दिया नाच्या मुभुवना. तर ह्याचा अर्थ काय होतो की सामूहिक रीतीने हरिनाम संकीर्तन करणं हा वर्तमान युगाचा म्हणजे कलियुगाचा धर्म आहे. आणि मग तो मी स्वतः युग धर्माचा त्या मी शुभारंभ करेन. आणि मी जगाला प्रेम भक्तीच्या या 4 रसांचा म्हणजे कुठले रस तर
जे आहेत ते दास्यरस, वात्सल्यरस, साख्यरस आणि सख्यरस आणि माधुर्यरस या 4 रसांचा जो आहे तर तो आस्वादन किंवा अनुभव करण्यासाठी मी येईन आणि भाव आवेशामध्ये संकीर्तन करेन, नृत्य करेन, अशा पद्धतीने भगवान जे आहे त्यांनी विचार केला. मग हे एक कारण आहे. आता याच्या पुढचं कारण आपण समजून घेऊया. हा माताजी, ह्याच्या पुढची स्लाइड घेऊया आपण. हा, आता हा जो श्लोक आहे तर ह्यामध्ये याच्या पुढचं कारण दिलंय. आपणी करीमु भक्त भाव अंगीकारे, आपणी आचारी भक्ती शिखायुनु सबारे. तर आता इथे भगवान काय म्हणतात, मी स्वतः भक्ताचा भाव अंगीकारेन. म्हणजे काय, आपणी करीमु भक्ती भाव अंगीकारेन, म्हणजे तो जो भक्त आहे ना भगवानांचा, त्याचा मी भाव स्वतः स्वीकारेन. अंगीकारेन म्हणजे काय, स्वीकार करेन. आणि मग स्वतः भक्ती सेवेचे आपणी आचारी भक्ती शिखाईमू, म्हणजे शिखाईमू म्हणजे शिकवणे, बंगाली भाषा आहे ती. तर सबारे म्हणजे सगळ्यांना मी काय करेन, तर स्वतःच्या आचरणाने म्हणजे भक्ती सेवेचं आचरण कसं करायचं याची मी सर्वांना शिकवण देईन. म्हणजे काय, की शुद्ध भगवत भक्तांची संग आपण जेव्हा करतो तर त्यावेळेला आध्यात्मिक मार्गावर उन्नती करतो. मग ती शुद्ध भक्तांची संगती करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा भक्ती सेवा करायला पाहिजे, मग शुद्ध भक्त आपल्याला भेटतील. आणि मग ही ही जी भक्ती सेवा आहे ती कशी करायची हेच शिकवायला जे आहेत ते भगवान येतील. आणि मग त्याद्वारे भगवत प्रेमाची आणि त्याचबरोबर भगवत प्रेमामध्ये असे जे स्थित असलेले शुद्ध भक्त आहेत त्यांची पण आपल्याला प्राप्ती होत असते. तर ह्या सर्वांची प्राप्ती करायला पती जीवांना त्यांनी एक प्रकारे हे सगळं दालन खुलच करून दिलं होतं. पहा, अशा पद्धतीनं भगवान यांचं प्राकट्य होतं. मग आता भक्ती सेवाचं स्वतः आचरण केल्याशिवाय ते शिकवता येत नाही दुसऱ्या कोणाला. म्हणजे दुसऱ्यांना भक्तीची शिकवण कोणी देऊ शकत नाहीत, म्हणजे भगवान सुद्धा देऊ शकत नाहीत. त्यांना हाच मार्ग आहे. म्हणजे भगवान यांना स्वतः आधी आचरण करून दाखवायचं आणि मगच भक्ती सेवा जी आहे तर त्याची शिकवण आपल्याला दुसऱ्यांना देता येते. मग आपल्यासारखे पती जीवांची काय कथा, आपण मोठ्या गप्पा मारतो की नाही, पण आपण आचरण किती करतो. म्हणजे हा टीकेचा भाग म्हणून नको, पण आपण विचार करूया, चिंतन करूया. आपण सगळ्या लेवल शिकतो किंवा आपण सेवा पण काही लोक करतो, आपण सगळे वेगवेगळ्या म्हणजे सेवा आपण करतो. पण आपण जेव्हा म्हणजे प्रचार प्रसार करतो तेव्हा आपण स्वतः आचरण केल्याशिवाय आपल्याला इतरांना शिकवता नाही येत. आणि ह्यासाठी भगवान यांनी सुद्धा हे धोरण अवलंबले की मी स्वतः जे आहे तर ते आचरण करून इतरांना शिकवेन. आणि ह्यासाठी त्याने निश्चितपणे निर्णय घेतला की मी आता प्रकट होईन भक्ताच्या स्वरूपात. एक भक्तच दुसऱ्या भक्ताला भक्ती सेवा कशी करायची आणि भगवत प्रेमाची प्राप्ती कशी करायची हे शिकवू शकतो. आणि ह्याचे भागवतामध्ये जे आहेत तर ते संदर्भ देण्यात आलेले आहेत. आणि मग जेव्हा जेव्हा धर्मतत्वांचा ऱ्हास होतो आणि अधर्माचं वर्चस्व वाटतं तेव्हा तेव्हा भगवान अवतरित होत असतात. हे एक कारण होतं की जे भगवद्गीतेमध्ये सांगितलंय, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत या श्लोकामध्ये. मग दुसरा श्लोक आहे की तो परित्रणाय साधूंनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. म्हणजे ह्या एका म्हणजे हे पण एक कारण होतं की भक्तांचा उद्धार करण्यासाठी आणि दुष्टांचा विनाश करण्यासाठी आणि धर्मतत्वांची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवान प्रत्येक युगायुगातून स्वतःला प्रकट करत असतात. म्हणजे अधर्म जेव्हा माजतो तेव्हा भगवान प्रकट होत असतात आणि धर्मतत्व हे भगवान हेच प्रस्थापित करू शकतात. त्यांच्या त्या आज्ञा आहेत, त्यांच्या श्रीमुखातून आलेले त्या आज्ञा आहेत किंवा त्यांची वाणी आहे वेद म्हणजे. आणि ती धर्मतत्व म्हणूनच वेदांना सगळीकडे प्रसारित करण्यात येतं. आणि ती धर्मतत्व केवळ भगवानच जे आहेत तर ते प्रस्थापित करू शकतात. ह्यासाठी ते युगायुगातून प्रकट होत असतात. मग अशी जी कारण आहेत तर त्यासाठी भगवान जे आहेत तर ते प्रकट झाले. मग आता ह्याच्यासाठी आपण समजून घेऊ की श्रेष्ठ पुरुष जे जे करतो त्याचं अनुसरण सगळे सामान्य लोक जे आहेत ते करत असतात. म्हणजे ते कृतीतून एक आदर्श घालून देतो. म्हणजे आपल्या कृतीतून आपल्या आचरणातून श्रेष्ठ पुरुष जे असतात ते आदर्श निर्माण करत असतात. आपल्या आचरणाने ते इतरांना शिकवत असतात. मग त्यानुसार संपूर्ण जग कार्य करतं. म्हणजे यद्यत आचरती श्रेष्ठ तत्तदेवे तरोजना हा जो श्लोक येतो भगवद्गीतेतला, तर त्यानुसार आपल्याला सगळ्यांना स्वतः आधी आचरण करून शिकवावं लागेल. ह्यासाठी त्यांनी काय केलं, अवतरित व्हायचं ठरवलं. मग आता भगवान यांचे सगळे अंश धर्मतत्वांची म्हणजे जे आहे पुनर्स्थापना करतातच ना, करू शकतात.
पण भगवान यांना काय कशासाठी यायचं होतं किंवा भगवान यांचे शिष्य पण येतील किंवा त्यांचे शुद्ध भक्तांना पण ते पाठवून हे सगळं दुष्टांचा म्हणजे संहार करू शकतात. भक्तांचा उद्धार करू शकतात. इतके उच्च कोटीचे भगवानांचे शिष्य पार्षद भक्त आहेत. मग भगवानच काय येतात तर भक्त आणि भगवान यांच्यामध्ये जे प्रेम रस आहे त्याचं आस्वादन करण्यासाठी भगवान स्वतः प्रकट होतात. आणि त्या प्रेमरसा पोटी म्हणजे त्या प्रेमाचं जी भावना आहे तो प्रेम भाव जो आहे तर त्या प्रेमरसापोटी आपल्या भक्ताला सांत्वना देण्यासाठी भगवान प्रकट होत असतात. म्हणजे ब्रजवासी जनांची जी प्रेम भाव आहे तो तसाच्या तसा भक्त आणि भगवान यांच्यामध्ये तो प्रकट होत असतो. आणि त्यावेळेला म्हणजे अशा माध्यमातून भक्तावर कृपा करण्यासाठी भगवान यांनी प्रकट व्हायचं ठरवलं होतं. म्हणजे काय की भगवान जे आहेत तर ते काय करतात आपल्या भक्तजनांच्या संगतीनंच पृथ्वीवर अवतीर्ण होतात आणि वेगवेगळ्या लीला करत असतात. मग आता भगवान पुरुषोत्तम जे आहेत तर ते प्रकट झाले नदिया जिल्ह्यामध्ये नवद्वीपामध्ये. आणि मग आता ते कसे प्रकट झाले हे खूप गुप्त रहस्य आहे बरं का. म्हणजे प्रथम संध्येला ते प्रकट झाले त्या युगाच्या. आणि मग आता खगोलशास्त्रीय गणिताचा विचार केला तर 12 भाग केलेत त्या युगाचे कलियुगाचे. तर त्या 12 भागापैकी पहिल्या भागाला म्हटलं जातं प्रथम संध्या. आणि प्रथम संध्या आणि मागचं जे युग होतं म्हणजे द्वापार युग त्याला गतयुग म्हणायचं. तर त्याची म्हणजे गत म्हणजे संपुष्टात आलेलं मागचं म्हणजे जे संपत आलं तर त्या युगाची जी संध्या आहे उरलेली संध्या शेष संध्या तर अशा दोन युगांची म्हणजे संधी ती घडवून आणते म्हणून तिला काय म्हटलं जातं प्रथम संध्या. मग त्यावेळेला म्हणजे प्रथम संध्येचा कालावधी जो असतो साधारण तो 36,000 सौर वर्ष असतो कायम. सगळ्यांनी लक्षात ठेवूया. आणि भगवान जे आहेत तर चैतन्य महाप्रभू जे आहेत ते नेहमी प्रथम संध्येतच अवतरित होतात बरं का. आणि त्यावेळेला कलियुगाची 4,586 सौर वर्ष निघून गेलेली असतात त्यावेळेलाच ते अवतरित होतात. म्हणजे ते कधी प्रकट होणार हा सुद्धा कालावधी ठरलेला असतो. मग असे जे आहेत तर ते भगवान विशंभर या नावाने अवतरित झाले. आणि मग त्यांनी आपल्या ज्या आहेत तर त्या लीला करायला सुरुवात केली. मग आता ते जे आहेत तर ते कलियुगामध्ये अवतरित होणार हे गर्ग मुनींनी जेव्हा भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला तेव्हाच ते भाकीत करून ठेवलेलं होतं. म्हणजे नामकरण संस्कार जेव्हा श्रीकृष्णांचे केले नंदबाबांच्या घरी त्यावेळेलाच त्यांनी कलियुगामध्ये ते अवतरित होणार आहेत असं त्यांचं भविष्य जे आहे तर ते वर्तवून ठेवलं होतं बघा. आणि मग ते भगवान जे आहेत तर ते पीत वर्णामध्ये अवतरित होणार आहेत. तर अशा पद्धतीनं त्यांनी भविष्य वर्तवून ठेवलं होतं. आणि मग कलियुगामध्ये दिव्य नामाचा प्रचार करणं आणि कलियुगामधली आचरणाची पद्धती म्हणजे धर्मसाधना या केवळ एका हेतूसाठी त्यांनी काय केलं पिवळी अंगकांती धारण करून चैतन्य महाप्रभूंच्या रूपाने ते प्रकट झाले. मग अशी म्हणजे त्यांची सुंदर अशी अंगकांती होती. अत्यंत सुंदर असे बाहू गुडघ्यापर्यंत पोचणारे असे होते. दीर्घ असे म्हणजे होते आणि त्याचबरोबर असे नेत्र होते ते कमल पुष्पाप्रमाणे होते आणि चंद्रासारखं सुंदर मुख होतं असे भगवान होते. मग असे जे भगवान आहेत ते आता प्रकट झाले आहेत. आणि असे जे भगवान आहेत तर ते द्वापार युगातल्या लोकांनी जगन्नाथाची उपासना केली पण कलियुगामध्ये पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहेत ते शास्त्रात सांगितलेल्या नियमानुसार आराधना शिकवण्यासाठी प्रकट झाले. आणि शास्त्रात काय सांगितले कलियुगाचा युगधर्म काय आहे तर हरिनाम संकीर्तन आणि त्यासाठी भगवान जे आहे ते प्रकट झाले. म्हणजे कृष्णवर्णम कृष्णा कृष्णम सांगोपांगस्त्र पार्षदम यज्ञे संकीर्तन प्रायर यजंते ही सुमेधसा. हा श्लोक आहे 11वा स्कंद भागवताचा त्याचा जो 5व्या अध्यायातला 31वा श्लोक. तर त्यानुसार कलियुगामध्ये बुद्धिमान लोक श्रीकृष्णांच्या नामाचं संकीर्तन करण्यासाठी ह्या म्हणजे काय करतील सामूहिक नाम संकीर्तन करतात. आणि त्यावेळेला ते सावळ्या रंगाचे नाही आहेत तर ते पिवळ्या म्हणजे अशा गौरवर्णाचे आहेत. आणि ते साक्षात श्रीकृष्ण आहेत आणि त्यांचे सहयोगी सेवक व पार्षद यांना घेऊन ते प्रकट होतात. आणि त्यांचे अस्त्र म्हणजे करताल आणि मृदुंग ही त्यांची अस्त्र आणि त्यांच्या अंतरंग पार्षदांना घेऊन येतात असे भगवान आहेत. मग ते भगवान जेव्हा प्रकट झाले तर त्यांनी छान छान लीला केल्या. तर त्यापैकीच एक लीला म्हणजे जेव्हा जन्म झाला तेव्हा ते बाळ रडायचं. मग त्यावेळेला हरिनाम संकीर्तन केले की ते बाळ शांत बसायचं म्हणून त्यांना गौर हरी म्हणायचे. का तर हरी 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 असं म्हटलं किंवा हरिनाम संकीर्तन केलं
स्त्रियांनी टाळ्या पिटून की ते रडायचे थांबायचे, म्हणून त्यांचं नाव आहे ते गौरहरी असं ठेवण्यात आलंय. मग अशा पद्धतीचं म्हणजे ज्या सुंदर सुंदर लीला त्यांनी केल्याच, पण त्यांच्या ह्या म्हणजे ज्या लीला आहेत तर त्यामागं त्यांच्या आविर्भावाची ही बाह्य कारणं जी आहेत तर ती प्रकट झाली. म्हणजे त्यांनी प्रत्येक अवस्थेमध्ये, बाल्यावस्थेमध्ये पण त्यांच्या प्राकट्याचं म्हणजे जी लीला केली, तर त्यामागे पण तो युगधर्माचं जे आहे आचरण करणं हेच त्यांचं कार्य होतं आणि म्हणून ते बाळ आहे ते रडायचं. मग हरिनामाचा जप केला टाळ्या पिटून की ते बाळ शांत बसायचं. म्हणजे काय की हरिनामाचा प्रचार प्रसार म्हणजे नामसंकीर्तन जे आहे तर ते करण्यासाठीच त्यांचं प्राकट्य होतं. मग आता आपले 5:30 वाजत आले, तर आपण शचीसुताष्टकम म्हणूया आज. आणि मग आता उर्वरित भाग जो आहे तो आपण आता उद्याला घेऊया. म्हणजे आपली अजून बाह्य प्राकट्य जे आहे तर त्याची कारण पैकी अजून अद्वैताचार्यांच्या प्रार्थना पूर्ण व्हायच्या, तर त्या आपण उद्या घेऊ. आणि अंतरंग कारण आहेत आता त्यांची, त्यांच्या प्राकट्याची अंतरंग कारण काय होती तर ती आपण उद्या अभ्यासू आणि उर्वरित अभ्यास आपण असा पुढे नेत राहू. तर शचीसूत अष्टकम जे आहेत तर ते म्हणूया आपण. म्हणजे कुमुद माताजींना आज इच्छा आहे म्हणण्याची, तर त्या म्हणतील, आपण ते ऐकूया आणि माईक अनम्यूट ठेवून आपण त्या तालात त्या सुरात गायचा प्रयत्न, म्यूट करून प्रयत्न करूया. आणि मग ज्या ज्या भक्तांना उद्यापासून इच्छा आहे ते एकदा शिकल्यावर म्हणण्याची, त्यांनी रोज आपला क्लास संपेल 5 मिनिटं आधी आणि तेव्हा आपण ते शचीसूत अष्टकम म्हणूया आणि त्याद्वारे आपण गौरहरींची कृपा संपादन करायचा प्रयत्न करूया. हा, मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केली.